निरंजन, अलख निरंजन हो, अलख निरंजन। ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, अक्का बाईचं फरमान ऐका, जे जागे आहेत ते भी ऐका, आणि जे झोपले आहेत ते भी झोपेतच ऐका। आणि हो, उद्या जर जिद्द राहायचं असेल तर आजच ऐका। ऐका हो ऐका, ऐका हो ऐका। गावातल्या समद्यांनी या अक्काबाईचा इशारा ऐका, तुम्ही माझी झोप मोड करून तुम्ही झोपलात, पर ही अक्काबाई तुम्हाला सुखानं झोपू द्यायची नाही, तुम्ही माझ पाय धरायचं सोडून त्या नाथबाबांचं पाय धरलं, माझा अपमान केला, आज पातोर माझा अपमान कुणी भी केला नव्हता, पर त्या पंचाच्या नादाला लागून तुम्ही माझा अपमान केलात। या गावच्या भल्यासाठी मी माझी इद्या वापरली, पर तुम्हासनी कुणाला भी त्याची किंमत नाही। पर मी आता तुम्हासनी सांगते, उद्या दिस उजडल्यावर तुम्ही त्या नाथबाबांचं नाही माझ पाय धरशील। आणि तसं नाही झालं तर नाव नाही सांगणार अक्काबाई म्हणून। आई आई, देवी आई। अक्का चला तर जाऊ झोपायला, लय रात झाली आहे, आणि तस बी समदा गाव झोपलाय। झोपू दे की मग, मी घाबरते का काय कोणाला? अग अक्का तसं नाही ग। मग कसं आहे? अग म्हणजे बघ, आता तुला जे बी करायचं आहे ते उद्या सकाळच्याला करणारच आहेस ना, व मग आता कशाला ताकद वया घालवायची? अगं आता वाय जरा आराम कर, आणि उद्या सकाळच्याला समद्या लोकांचा भेद बघ। हा का, चल रे खंडू, चल चल। शुभम भवतु। पंच, आपल्या सगळ्यांना शेतात जायचं आहे। आज गुरुदेव शेतात विभूती टाकून येणाऱ्या पिकांचं रक्षण करणार आहेत। नांगरणी पेरणी झाली आहे, पाऊस पडून गेलाय, ह्यावेळी पीक चांगलं येणार आहे। देवा तुम्ही सांगाल तसंच करू आम्ही। अरे ऐकलं ना समद्या दी, आपण देवांसंग शेतावर जायचं आहे। तुम्ही सगळे या क्षणाचे साक्षीदार असावे म्हणून आम्ही तुम्हाला नेण्यास इथे आलो आहोत। हाय हाय, मी आबी साक्षीदार। हाय, आम्ही भी साक्षीदार। हाय म्हणलं, ह्या गावातल्या लोकांना माझ्या विरोधात फितवताय, हे समद गाव माझ्या वाट्यालाय आणि तुम्ही येऊन हितमस्तान मांडताय।
या समद्या गावाच्या भल्याचा विचार म्या करते आणि तुम्ही चेटूक करून मोडता. मला समद कळत, ह्या समद्याला म्या साक्षीदार आहे. अक्काबाई, निसर्ग आणि परमेश्वर असं वाटून घेता येत नाही. तो सगळ्यांचा आहे आणि सगळ्यांसाठी सारखा आहे. आणि जे कार्य तू गावाच्या भल्यासाठी म्हणून करते आहेस ते खरं तर तू स्वतःच्या अहंकारामधून केलेलं कार्य आहे. जे गावाच्या भल्यासाठी नाही तर विनाशासाठी होत. आणि आता ते तुझ्या बाजूने नाही तर आमच्या म्हणजे सत्याच्या बाजूने आहेत. होय, मग बघतेच आता म्या कसे येतात ते. अक्काबाई, अगं नाताळी दर खेपेला तुझी लायकी दाखवून दिली. अगं इतक्या तोंडावर पडली तरी तुझी हौस काही जात नाही. अगं नात कधी तुझ्या आड येत नाही पण तू मात्र नेहमी नाथांच्या कार्याच्या आड येतेस. पंच शांत राहा, आपल्याला आपलं कार्य करायचं आहे. अहो, तुम्ही जे कार्य करणार आहात ना ते आमची अक्का बेबी करू शकते. नाही तर काय, आणि अक्का या गावात असताना ह्या गावाला तुमची काय बी गरज नाही. आमचा निर्देश झालेला आहे, आम्हाला या अक्काबाईची काय बी गरज नाही. चला र समद्यानी नाथांच्या मागे येऊन भरा. आले का समदे, एक डाव बघून घ्या. आणि तुम्ही दोघ, तुम्हाला राजाला काय म्हणले होते मी? दिस उजाडल्यावर तुम्ही आणि हे गावातले समदे जण माझ्या बाजून असाल. अक्काबाई जी बोलती ते करून दावती बी. आता सांगा रे तुम्ही दोघा जणांनी, तुम्ही कोणाच्या बाजून आहात? आम्ही तुझ्या बाजूने आहोत. ऐकलं का कप्पून यांना बोलायला? देवा, अहो असं कसं झालं? आता समजे आपल्या बाजूने होते ना, आता आता अक्काबाईच्या बाजूला गेले.
देवी आई, आई आई, देवी आई, आई आई, देवी आई। आता तुम्ही समजण्यानी जे काय मी सांगल तेच करायचं आणि तुम्ही दोघा जणांनी मी सांगितलं बिगार काय बी करायचं नाही। होय अक्का बाई, तू म्हणशील तसंच करू आम्ही। इतना पुढं ते नात बाबा आणि त्यो पंच त्यांचं काय बी ऐकायचं नाही। मी बस म्हणलं की बसायचं आणि उठ म्हणलं की उठायचं। वाय वाय या वया अक्का बाई, अगं लय भारी कमालच केलीस ग तू। अगं ही समधी माणसं त्या साधू पोंच्याच बाजून होती आणि आता आपल्या बाजून आलीत बघ। हा मग अक्का बाई म्हणली तसं तिने करून दाखवलं बघ, आणि आता जर तिने बोट उचललं तर समधे लोक बी बोट उचलतील बघ। अक्का बाई चमत्कारच केलायस बघ मोठा। एक चला रे समजांनी, आता अक्का बाईच्या पाया पडा। अरे काय चाललंय काय हे, काय डोस केस की फिरली का तुमची? अरे ज्यांचं पाय धरायचं त्यास तुम्ही सोडून दिलं आणि या चटकणीचा पाय धरताय बाई। पंच अक्का बाई चेटकी नाही, देवी हाय देवी। हा ठावाय मला तू नका सांगूस। अरे बाबानो ऐका ऐका समजाने, अरे हिनं काहीतरी चेटूक घातली आहे तुमच्यावर चेटूक। अरे हिचं पाय धरून तुमचं काय बी कल्याण व्हायचं नाही, झालंच तर नुकसानच होईल। अरे ऐका माझं, आपण नाथबाबांच्या दर्शनाला जाऊ, त्यांचे पाय धरू। ए पंच झालं का तुझं, ते ऐकायचं नाही बाबा तुझं, खोटं वाटतंय, आणखी एकदा बोलून बघ बरं। अरे बाबानो ऐका माझं, पाहिजे तर मी तुमच्या पाया पडतो, पण असं नका करू। अरे असं केलं तर आपण इतके दिवस जे राबलो आपल्या शेतात ते समद वाया जाईल। अरे आपल्या लेकरा बाळासनी काय बी मिळायचं नाही बघा। हो पंच हे सगळं तुमचं ऐकतील, पण त्यासाठी पहिले अक्काबाईचे पाय धरा। मी हिचं पाय धरू? अरे आठ त्या परीस मी जीव देईन जीव, आली मोठी देवी म्हणवणारी। पंच आता उगा शांतपणा करू नका तुम्ही, आता गावातली कुठली बी माणसं तुमचं काय बी ऐकणार नाहीत। नाही का ऐकणार, मी एक डाव सांगून पाहिलं, आता पुढे ते आणि त्यांचं नशीब जे काय व्हायचं ते होईल। पण काय बी झालं तरी अक्काबाईच्या वळचणीला मी जाणार नाही। जाऊ दे, तुम्ही समजण्यानी आता एक महत्वाचं काम करायचं, असं किती दिवस मी उघड्यावर राहणार आहे? तुम्ही समजण्यानी माझ्यासाठी एक देऊळ बांधायचं। देवा मच्छिंद्रनाथा काहीतरी करा देवा, पण या अक्काबाईचं देऊळ बघायचं दिस आमच्यावर आणू नका। काहीतरी मार्ग काढा देवा, काहीतरी मार्ग काढा।
गुरुदेव, गावचे पंच काळजीत आहेत. होय गोरक्षा, आपण त्यांना त्याच अवस्थेमध्ये काही काळ ठेवूयात. ह्या प्रांताविषयी त्यांना मोह पडलेला आहे. ह्या प्रांताचं कल्याण करत असताना त्यामध्ये भावनिक दृष्ट्या अडकणं हे काही योग्य नाही. परंतु गुरुदेव, अक्काबाईने सगळ्यांवर वशीकरण केलं आहे. गहिनी, आपण जर ठरवलं तर ते वशीकरण क्षणात दूर करू शकतो, परंतु मी ते मुद्दा म्हणून केलं नाही. योग्य वेळ आली की आपण ते वशीकरण दूर करूयात. गुरुदेव, आधी मला वाटलं होतं की आपण त्याच क्षणी ते वशीकरण नष्ट कराल, परंतु आता आपण सांगितल्यानंतर माझ्या मनातली शंका दूर झाली आहे. गुरुदेव, आपण म्हणाल तसं, पंचांनाही त्याची जाणीव होईल. पंच जे माझं माझं करत काळजी करत आहेत ते किती मिथ्य आहे. अर्थातच भरतरे, परंतु आपण तिथून लवकर निघून आलो त्याला कारण वेगळं आहे. गुरुदेव, म्हणजे ते वशीकरण निमित्त असून खरं कारण वेगळं आहे. होय, आपण ह्या प्रांताच्या कार्यामध्ये इतके मग्न झालो की आज स्थिती कोणती आहे ते सुद्धा विसरलो. आज कोणती तिथी आहे गुरुदेव? गोरक्षचा प्रकट दिन आहे आज. शिवस्वरूप शुभम भवतु. शोभत त्रिपुंड सिद्ध योगी वितरागी धग धगते तेज कुंड सज्जनासी संजीवन दुरितांचे निर्दालन जगदोद्धारा स्तव जणू प्रकटति नव नारायण. सृष्टीच्या स्पंदनात काळाच्या मंथनात तुम तुमतो तुम तुमतो शुभम भवतु. एकनाथ व्यापुनी त्रिभुवन अलख निरंजन अलख निरंजन अलख निरंजन हो आदे अलख निरंजन अलख निरंजन अलख निरंजन हो अलख निरंजन अलख निरंजन अलख निरंजन हो आदे अलख निरंजन अलख निरंजन. गुरुदेव, शुभम भवतु. आज भिक्षा आणलेली आहे, आज आम्ही स्वतः स्वयंपाक करू. त्याआधी पाणी घेऊन या, आज प्रकट दिन आहे माझ्या गोरक्षाचा, त्याला स्नान घातलं पाहिजे. गुरुदेव, मला ठाऊक आहे तुम्ही आजची तिथी कधीच विसरू शकत नाही, मग आज विसरलो असं का म्हणालात? मी तुझं मन बघत होतो गोरक्षा, फार मोठा झालास रे. नाही गुरुवर, तुमच्यासाठी मी अजून देखील तसाच आहे. नाही गोरक्षा, माझ्यापेक्षाही खूप मोठा झालास तो. अभिमान वाटतो मला तुझा. नाही गुरुदेव, मी तुमच्यापेक्षा मोठा कधीच होऊ शकणार नाही, आणि मला तसं व्हायचं देखील नाही. मला केवळ इथे तुमच्या चरणाशी राहायचं आहे.
सुखी रहा।